नमस्कार. मी प्रमिला प्रसाद फळदेसाई तुमच्यापुढे सादर करीत आहे माझ्या काही कविता. सुरुवातीला हा मातीचा सुगंध. मातीचा सुगंध अंगी रुजतो, मनातील वादळ हळूच थांबतं. फुलांच्या हसऱ्या चेहऱ्यातून नवा दिवस उमलतो शांततेतून. पाणी दिलं की हिरवी स्वप्न जागी, थकलेल्या मनाला गार वारे लागी. काट्यातून उमलतं हसू गोड, दुःख विरघळतं आनंद होतो जोड. दुःख विरघळतं आनंद होतो जोड. काड्या फुलांच्या नाजूक संगतीत मन शोधतं स्वतःचंच संगीत. माती हातात घेताच जाणवतं की जीवन पुन्हा उमेद देतं. बागेतला प्रत्येक रंग सांगतो कथा, थकलेल्या आत्मास मिळते नवी दिशा. बागकाम म्हणजे औषध न बोलक, पण काम करते मनाचे खोलवर उपचार. या मातीच्या सुगंधानंतर हा निसर्गाचा स्वर. हिरवा शालू नेसून धरती, नटली जशी एखादी सुंदर मूर्ती. नदीचे पाणी खळखळून वाहते, जीवनाचा संदेश ते देत जाते. सूर्य उगवतो, प्रकाश देतो, अंधार दूर सारून आशा पेरतो. पक्षी गाणे गातात, मनात आनंद भरतात. फुले उमलतात, सुगंध पसरवतात. फुले उमलतात, सुगंध पसरवतात. आयुष्य हे एक प्रवास आहे, कधी सुख कधी दुःख आहे. हसत हसत जगा, प्रेम वाटप करा. जीवन सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या. त्याचा आनंद घ्या. प्रत्येक क्षण महत्त्वाचा हे लक्षात ठेवा. जीवन सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या. प्रत्येक क्षण महत्त्वाचा हे लक्षात घ्या. आपल्या जीवनात सण खूप महत्त्वाचे असतात. आनंद, एकोपा, उत्साह घेऊन येणारे अनेक सण माझ्या आवडीची. उत्साह, आनंद घेऊन येणारे अनेक सण आणि ही माझी आवडीची ही दिवाळी. उठण्याचा सुगंध घेऊन आली आज पहिली पहाट, पण तिथल्या दिव्यांच्या तेजाने उजळेल आयुष्याची वाट. नष्ट हो तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मकता, दिव्याच्या प्रकाशाने आयुष्यात येवो सकारात्मकता. देवी काली माता आपणास व आपल्या कुटुंबियांना नेहमी वाईट नजरेपासून वाचवो, अशी देवीकडे मंगलकामना. अशी देवीकडे मंगलकामना. सत्याच्या असत्यावर, सत्याच्या असत्यावर नेहमीच प्रभाव असावा. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभो. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो. नरकासुराचा वध झाला. नरकासुराचा वध झाला नरक चतुर्दशीला. अभ्यंगस्नान करुनी स्मरावे श्रीकृष्णाला. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला. आपल्या सर्वांचीही आयुष्यात दुःखरूपी व निर्गुणरूपी नरकासुराचा नाश हो. दिवाळीची ही नवी पहाट, दिवाळीची नवी ही पहाट, आली सुखाची नवी आशा. दृष्ट प्रवृत्तीचा संहार होऊन जगी उजळू दे तेजाची दिशा. जगी उजळू दे तेजाची दिशा. जीवनातला हा अंधार उजेड. माझी तिसरी कविता, अंधार उजेड. सळसळत्या आयुष्याचा एक धागा, सळसळत्या आयुष्याचा एक धागा, कधीतरी मनाला विचारांचा वेडा घागा. संसाराच्या जाळ्यात अडकलेले सारे, पण मनाच्या खोल गर्देत एकटेच फिरणारे. नितळ निर्मळ अशी संशयी दृष्टीने चालतात ते सरळ एकाच दिशेने.
इतरांना देतात उपदेशाचा हात, पण स्वतःची वाट रोज विसरतात. मच्छी बाजारात कधी भेटतात अन मदतीसाठी थोडे पैसे मागतात. पोटात आग, डोळ्यात आसवांची धार, पण मुखी सदाच देवाचाच आधार. त्यांच्या आशीर्वादाला देव ऐकतो, मनातला हेतू ओळखून तो लगेचच पावतो. मनातला हेतू ओळखून तो लगेच पावतो. माझ्या मुलाला बरे वाटावे हीच होती कामना, तेव्हापासून विश्वास वाढला, मनी जागी झाली भावना. साधी राहणी पण उपदेश मोठा, चांगुलपणाचा एक वेगळाच तोटा. अंधारातला दिवा बनून चालणारे, स्वच्छ कपड्यांनी फक्त जगाला दाखवणारे. सरळ रेषेतील आयुष्य शोधणारे, पण जगण्यात स्वतःच हरपून जाणारे. ह्याच साध्या माणसाची गाथा प्रत्येकाच्या जीवनात असते, हे सत्य स्वतः. प्रत्येकाच्या जीवनात असते हे सत्य सर्वथा. फूल आमच्या आवडीचे, केसात फूल माळणं ही आमची संस्कृती आणि आवड. बखुळी आणि लहानपणातील हिवाळ्याचे दिवस. हिवाळ्याची सकाळ ती शांत आणि गार, आम्ही सारे मित्र जमलो, नाही कुणाची तक्रार. सजलेले बकुळीचे झाड जणू नक्षत्रांचा हार, त्यांच्या खाली फुले पडली सुंदर आणि फार. हातात आमच्या पिशवी गोळा करायची बकुळी, कणकणणाऱ्या तातानी थंडीचे ते दिवस न्यारे. तो गोळा केलेला सुगंध मनाला ठोस देई खास, आमच्या हातावर रेंगाळे सांज होईपर्यंत वास. घराबाहेर बसून मग गुंफायची फुलांची माळ, घराबाहेर बसून मग गुंफायची फुलांची माळ. दिवसभर चाले आमची ती गोड गुणगुणाची चाल. ती मैत्रीण, त्या गोष्टी, तो आनंद खास. बालपण सरले तरी बकुळीचा टिकून आहे वास. हिवाळ्याची ती सकाळ धुके दाटलेले असे, आमच्या छोट्या गावात मन हरखून जाई. जुने स्वेटर घालून, हातात मोठी पोती धरून, रानाकडे धावून जाई आठवणीत रमून. तिथेच होते ते बकुळीचे झाड, रानटी तरी सुंदर. फुलांचा पसारा जमिनीवर जणू सडा भांगराचा, ती फुले वेचून आम्ही माळेत गुंफायचो. सुगंध त्याचा हातात साज देई सांजपर्यंत, माळ आजोबा आजींना देऊन तो आनंदाचा क्षण. त्यांच्या डोळ्यातील उमेद आजही ताजी मनात. नव्हती कसली अपेक्षा, नव्हता कोणता प्रसंग, फक्त या छोट्या गोष्टीतून आनंद वाटे सर्वांना. बालपण सरले, हिवाळ्याचे दिवसही सरले, पण बकुळीचा वास येतो, वेळ तिथेच थांबतो. आणि यानंतरच्या माझ्या कवितेचं नाव आहे आरसा. घराच्या दारात आरसा नव्हता, तोच कसं राखेल प्रकाशाचा वाटा. चटकन उघड करा दरवाजा, शुभ ऊर्जा येऊ का घरात आता. आरशानं हे घर सजलं, प्रकाशाच्या किरणाने नटलं. सकारात्मकता तूच प्रतिबिंबास, घराच्या मनाला दिली उमलती आस. घराच्या गाभाऱ्यात सावधपणे ठेवतो, झोपलेल्या स्वप्नाचा आनंद न हरवू लागत. पलंगासमोर नकोसा आरशाचा प्रतिबिंब,
पलंगासमोर नकोसा हारशाचा प्रतिबिंब, शांत झोपेसाठी तीच खरी चाबी. जेवणाच्या वेळेस आरशात दिसे आनंद, धनश्री झरते, सौख्य वाढते इतके सहज. तुटलेला आरसा घरात नको हवा, नकारात्मक छाया उडवून द्या दूर जशी हवा. स्वच्छता घेऊन त्याला दररोज जोडू, घराच्या मनसुख प्रेम नव्याने सजवू. स्वच्छता घेऊन त्याला दररोज जोडू, घराची मनसुख प्रेम नव्याने सजवू. घराचे मनसुख प्रेम नव्याने सजवू. आरशाचा प्रत्येक कोपरा सांगतो, सुख समृद्धीचा वाटा अनमोल गातो. घराच्या दारात आरसा नव्हता, तोच कसे रोखेल प्रकाशाचा वाटा. आणि आता जीवनातील ही सावली, मायेच्या सावलीतले जीवन. आईच्या मायेची सावली माझा आधार अनमोल. आईच्या मायेची सावली माझा आधार अनमोल. तुझ्या प्रेमानेच भरलं आयुष्याचा हा खोळ. निस्वार्थ तुझा आशीर्वाद, प्रकाशाचा तो चंद्र. तूच माझा जीवनमार्ग, तुझ्याशिवाय नाही काही. तुझ्या कुशीत मिळते उब, सुखाचा अपार प्रवास. तुझ्या कुशीत मिळते उब, सुखाचा अपार प्रवास. मायेच्या छायेत हरवतो मी भीतीचा सारा आवाज. आई, तुझ्या स्पर्शात सापडतो आनंदाचा रंग. तूच माझं गीत, तूच माझं मनोबल. तूच माझं गीत, तूच माझं मनोबल संग. तुझ्या प्रेमाने माझं हृदय फुलतं उद्धाणाने. जीवनाला तूच दिलीस नवी स्वप्न आणि जाणं. जीवनाला तूच दिलीस नवे स्वप्न आणि जाणं. तू माझी शक्ती, तूच माझा विश्वास, माझी दिशा. आई, तुझ्या मायेनेच भरते सारी माझी इच्छा. मिठीत तुझ्या वाटते जीवन, नवे रंग आणि गंध. तूच माझं मंदिर, तूच माझा अनमोल चंद्र. आई, तुझ्या सावलीतच सुखी मी सदैव. स्वच्छता हा जीवनाचा हा अविभाज्य भाग असतो. स्वच्छता हा जीवनाचा अविभाज्य असा घटक असतो. स्वच्छता हीच खरी संपत्ती. स्वच्छ मन, स्वच्छ तन, स्वच्छ अंगण असे सदा. सुंदर विचार, सुंदर आचार, सुंदर संस्कृती उभी सदा. मिळून सारे हाती घेऊ स्वच्छ भारत अभियान. भारत भूची वाढवू शान. ठेवूनी जगात ताट मान. स्वच्छ मन, स्वच्छ तन, स्वच्छ अंगण असे सदा. सुंदर विचार, सुंदर आचार, सुंदर संस्कृती उभी सदा. मिळून सारे हाती घेऊ स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियान. भारत भूची वाढवू शान. ठेवून जगात थाटमान. ओला आणि सुका कचरा करू वेगळा. कचऱ्याची अशी आपण चला वर्गवारी करूया. प्लास्टिकचा वापर टाळा. पर्यावरणाला वाचवा. पुनर्निर्मितीचा मंत्र हा. झिरो वेस्टची कास धरा. घरोघरी जाऊनी लोकांना स्वच्छतेचे संदेश देऊया. आरोग्य आपले निरोगी बनवू. स्वच्छ भारताचे स्वप्न पूर्ण करूया. स्वच्छ भारताचे स्वप्न पूर्ण करूया. भगिनीनो, मी सादर केलेल्या या कविता आपल्याला नक्की आवडल्या असतील. पुन्हा भेटूया. या क्षणी निरोप घेते मी प्रमिला प्रसाद फळदेसाई. धन्यवाद.